मी अप्सर अकबर तडवी, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र एकलव्य आदिवासी तडवी भिल्ल विकास परिषद, महाराष्ट्र राज्य। आमच्या संघटनेच्या माध्यमातून आज मी एक शासनापर्यंत आणि आपल्या माध्यमातून टी व्हीच्या माध्यमातून एक आवाज उठवू इच्छितो की आदिवासी समाजाला शबरी आदिवासी विकास महामंडळाअंतर्गत आदिवासी विभागाच्या अंतर्गत जे खावटी कर्ज खावटी योजना जे वाटप शासनानं केलेली आहे त्या ह्या योजनेचा उद्देश असा होता की गरीब आदिवासी समाजाला तळागाळाच्या लोकांना जे लाभार्थी आहे त्या लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोहोचावे आणि खावटी योजना 2000 रुपये कॅश व 2000 रुपये हे राशन किटच्या माध्यमातून जावा, परंतु यांची गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंटचं जे उद्दिष्ट आहे का आदिवासी समाजाला प्रत्येक तळागाळाच्या माणसाला ही योजना पोहोचती व्हायला पाहिजे, परंतु आज तुम्हाला सांगतो मी माझ्या महाराष्ट्र एकलव्य आदिवासी तडवी भिल्ल संघटनेच्या माध्यमातून आदिवासी विभाग आहे, त्याच्यानंतर मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, सचिव यांना सर्वांना 2 महिन्यापासून मी पाठपुरावा करतोय का आमच्या आदिवासी समाजाला ज्या ज्या ठिकाणी सर्वे झालेला आहे त्या सर्वे झालेला नाही आहे, कारण आजही समजा 60 ते 70% आदिवासी याच्यामधून वंचित राहिलेले आहे, त्यांना लाभ मिळालेला नाही आणि आज त्यांनी 2 महिन्याभरामध्ये जे किट गव्हर्नमेंटनी चालू केलेले वाटणं आदिवासी विभागानं हे किट वाटप चालू केलेले आहे आणि किट वाटप करत असताना ज्या ज्या ठिकाणी किट वाटप झाल्या त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे अन्नधान्य आदिवासी समाजाला देण्यात आलेले आहे, जसं की पाचोरा जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, इकडं औरंगाबाद जिल्ह्याचे प्रकल्प विभाग आहे, या माध्यमातून त्यांनी गोल्डाऊनला साठवण केलेली आहे, ते साठवण जो आपला ठेकेदार असतो ठेकेदाराच्या माध्यमातून ते साठवण करून ते वाटप करताय, परंतु त्याच्यामध्ये जे किट डाळीदाणे त्याच्यानंतर साखर मीठ पत्ती तेल हे जे टाकलेलं आहे हे सर्व निकृष्ट दर्जाचं आहे, कारण हे मी बोलत नाही आमचा आदिवासी समाज बोलतोय, आदिवासी समाजाच्या माया बहिणींचे मला फोन येत आहे, कंटिन्यूमध्ये माझ्याकडे तक्रार येत आहे का हे निकृष्ट दर्जाचं यांनी किट दिलेलं आहे, तेलचा वास येतो, तेल जर खाल्लं भाजीमध्ये वगैरे टाकून तर त्याचं लोकांचे गळे बसत आहे, त्याच्यानंतर पत्ती जी आहे पत्ती एकदम मातळ मातळ लागते आहे, चहा पत्तीचा विषय आहे, त्याच्यानंतर मिठाचा विषय आहे, मीठ ठीक आहे मीठ तर खारट असतं मीठ व्यवस्थित आहे आणि साखर एक गोड लागती, त्याच्यानंतर मिरची आहे मिरची मातळ लागती, हे सर्व निकृष्ट दर्जाचं किट आहे, हे मला आमच्या आदिवासी समाजाने कंटिन्यूमध्ये त्यांनी मला फोन करून सांगितलं आहे आणि तक्रारीसुद्धा आलेल्या आहे, कारण ते म्हणता बा दादा तुम्ही आदिवासी समाजाचे एक चांगले सच्चे कार्यकर्ते आहे म्हणून आज तुम्ही हे आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करा, आम्हाला हे किट एक तर बदलून दिलं गेलं पाहिजे किंवा आम्हाला 2000 रुपये जे दिलेले आहे ते 2000 रुपये परत 2000 रुपये म्हणजे असे 4000 रुपये देण्यात यावा, याच्यामध्ये जे आहे ठेकेदारांनी जे त्याच्यामध्ये किट टाकलेलं आहे ते किट निकृष्ट दर्जाचं असून योग्य पद्धतीनं किट समाजाला देण्यात यावा, तुम्ही आदिवासी समाजाच्या मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब आहे, आदिवासी मंत्री साहेब आहे, सचिव आहे, त्याच्यानंतर आयुक्त साहेब आहे, यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून आदिवासी समाजाला न्याय मिळेल आणि आदिवासी समाजाला तळागाळातल्या लोकांना ते किट व्यवस्थित मिळेल आणि राशन पाण्याचा त्यांचा थोडासा का होईना पण त्यांना हातभार लागेल, परंतु आज त्यांनी किट घरी नेल्यानंतर हे सर्व किट निकृष्ट दर्जाचे असल्यामुळं ते खात नाही आहे, आजही प्रत्येक गावागावामध्ये किट पडलेले आहे, काही धान्य त्यांनी खाल्लं काही तसंच पडलेलं आहे, तर याच्यामध्ये फार मोठं मला तरी असं वाटतं का फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, याच्यामध्ये फार सर्व याच्यामध्ये गुंतलेले आहे, ठेकेदारांनी जे किट बनवले ते किट निकृष्ट दर्जाचे आहे, ठेकेदाराची मुख्यमंत्री साहेब आदिवासी विकास मंत्री साहेब यांना मी विनंती करतो का त्यांनी ह्याच्या सखोल चौकशी करावा आणि आदिवासी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा मी महाराष्ट्र एकलव्य आदिवासी तडवी भिल्ल
विकास परिषद याच्या माध्यमातून समाजाला सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडेल, जिथं तिथं मोर्चा लावेल आणि कोरोना व 19 याला कुठं गाळबोट लागणार नाही याची शासनाने दक्षता घ्यावे आणि आमच्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मी आज पाचोऱ्या तालुक्यामध्ये सातगाव डोंगरी आहे, सातगाव डोंगरीमध्ये तिथं किट त्यांनी ठेवलेले आहे. 2 दिवस मॅडमनं किट वाटणे बंद केले होते, परंतु आज ते किट मला तिकडून फोन आला का हे किट वाटप चालू के त्याचे फोन येत आहे आणि ते म्हणताय म्हणे का किट आम्ही बदलून आणले. अरे जर समजा किट बोगसच आहे, जर किट निकृष्ट दर्जाचे आहे तर बदलण्याचा काय विषय आहे, तेच द्या ना. जर ओरिजिनल असेल तर तेच द्या आणि जर समजा ओरिजिनल नसेल तर तुम्ही बदलता का किट. मॅडमला सुद्धा आमच्या कार्याध्यक्षांनी बोलले, त्यांनी सांगितलं का बा हे तुम्ही किट मॅडम हे बोगस दिलेलं आहे, परंतु त्यांनी सुद्धा हात उजारा दिला होता आणि त्यांनी मॅडम प्रकल्प अधिकारी यावल मॅडमनी हे सुद्धा सांगितलं का मी तुम्हाला किट बदलून देते. जर समजा किट बदलून द्यायचं जर अधिकारी मान्य करतोय तर हे निव्वळ आणि निव्वळ सरळ सरळ हे लक्षात येऊ लागलं का किट हा हे बोगस आहे. मी परत परत हे विनंती करू इच्छितो की महाराष्ट्र शासनाने याच्यामध्ये दखल घेऊन आणि आमच्या आदिवासी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आमच्या समाजावर अन्याय होणार नाही आणि आमच्या समाजाला न्याय मिळेल. एवढंच मी बोलू इच्छितो. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.